बागुलबुवा. नमस्कार, मी मोहन. मी आणि माझा मित्र संदीप. मी मुंबईला घाटकोपर येथे राहतो आणि संदीप ठाण्याला. आम्ही दोघे एअरपोर्टमध्ये जॉब करतो. आमच्या दोघांबरोबर माळशेज घाटात घडलेल्या खऱ्या घटनेबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. सोमवार ते शुक्रवार काम करून खूप थकून जातो, त्यामुळे शुक्रवारी नाईटला आम्ही कुठेतरी नाईट आऊटला जायचा प्लॅन केला. तसं नाईट आऊट म्हणजे आमचा कायमचा आवडता छंद आणि त्यात माळशेज घाट हे आवडते ठिकाण. शांतता आणि मुंबईच्या गरमीपासून थकलेल्या आमच्या दोघांना शांती आणि थंड हवा देणारी जागा. मी आणि संदीप नाईट आऊटला जाण्यासाठी सज्ज झालो होतो. रात्री जेवण वगैरे आटपून 9 वाजता मी घाटकोपरवरून माझ्या बाईकवरून ठाण्याला संदीपकडे निघालो. नेहमीप्रमाणे संदीप आळशी असल्या कारणाने त्याने निघण्यास रात्रीचे 10:30 वाजवले आणि आम्ही एकदाचा माळशेज प्रवास सुरू केला. आम्ही खूप वेळा माळशेजला नाईट आऊटला गेलोय. जाताना आम्ही गाडीवर खूप गप्पा मारत निघालो. पेट्रोल कमी होते. पेट्रोल भरण्यासाठी कल्याणमध्ये आम्ही मेन रोड सोडून आतमध्ये गेलो आणि पेट्रोल भरलं. त्यामुळे अजून जरा उशीरच झाला. कल्याणवरून आम्ही माळशेजच्या रोडवर निघालो. रस्त्यात आम्ही चहा आणि सिगारेटसाठी थांबलो. चहाचा ब्रेक झाल्यावर आम्ही आमचा प्रवास पुन्हा एकदा सुरू केला. रात्री माळशेजला खूपच कमी गाड्या असतात आणि त्यात अमावस्या असल्यामुळे खूपच काळोख होता. मस्त गप्पा चालू होत्या. गाडी 40 ते 50च्या स्पीडमध्ये चालवत मस्त एन्जॉय करत होतो. गाडी संदीप चालवत होता. मी मागे बसून बोलत होतो. तेवढ्यात मला रस्त्यात एक म्हातारा माणूस दिसला. त्याच्या हातात एक काठी होती, डोक्यावर फेटा बांधलेला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढ्या कडाक्याच्या थंडीत तो फक्त बनियानवर होता. मी संदीपला बोललो, अरे तो बघ म्हातारा, एवढ्या रात्रीचा एकटाच चाललाय, त्याला थंडी लागत नसेल का? गाडी पुढे आली पण संदीप बोलला, कुठे होता म्हातारा? कुठे दिसला तुला? मी त्याला 2 ते 3 वेळा बोललो, अरे होता तिथे. पण संदीपला माझ्यावर विश्वासच बसत नव्हता. मी पुरता घाबरलो होतो. संदीप तसाच पुढे राईड करत राहिला. गाडी कमी स्पीड असल्यामुळे आम्ही जास्त दूर आलो नव्हतो आणि पुढे येऊन जे आम्ही दोघांनी पाहिलं ते पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. संदीपने बाईकचं हँडल वळवताच तोच म्हातारा आता आम्हाला माळशेज घाटाच्या पहिल्या वळणाला एका रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडावर बसलेला दिसला. आणि त्याने आता कुर्ता घातला होता. आम्ही सुरुवातीला पाहिलं तेव्हा गाडी त्याच्यापासून जरा लांबच होती, म्हणून आम्हाला वाटलं की हा आमचा भास असू शकतो. पण जसजशी बाईक जवळ जाऊ लागली तसतसा म्हातारा आम्हाला स्पष्ट दिसू लागला. आता संदीप पुरता घाबरून गेला होता, पण त्याने हिंमत करून बाईक तशीच पुढे नेली. तो एक क्षण मला काळजाला अजून चिरून गेला जेव्हा आमची बाईक त्या म्हाताऱ्याच्या बरोबर समोर होती. आणि तेव्हाच माझं लक्ष त्या म्हाताऱ्याच्या तोंडावर गेलं. त्या म्हाताऱ्याचं तोंड खूप विद्रूप होतं. तो आमच्याकडे बघून एक हास्य करत होता. ते पाहून मी विचार केला, आता आपण जगत नाही, आपला मृत्यू निश्चित आहे. संदीप तर बोलायला देखील तयार नव्हता, पण त्याने धाडस दाखवल्यामुळे आम्ही त्या म्हाताऱ्याला क्रॉस करून पुढे गेलो. आणि आमचा जीवात जीव आला. तेवढ्यात आम्हाला पाठीमागून खूप जोराचा आवाज आला आणि तो होता त्या म्हाताऱ्याचा ओरडण्याचा आवाज. असे वाटत होते त्या म्हाताऱ्याला कोणी गाडी उडवून गेली आणि त्याला वेदना होत असल्याने तो जोरात किंचाळत आहे. कदाचित त्या म्हाताऱ्याचा कधीतरी तिथे ऍक्सिडेंट झाला असावा आणि त्याला मुक्ती मिळाली नसावी. संदीप तसाच गाडी चालवत राहिला. आम्ही अजूनही घाबरलेल्या अवस्थेत होतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्हाला माळशेज घाट पार करण्यासाठी पूर्ण रात्र लागली. माळशेज घाटाच्या वर गेल्यावर चहाचे छोटे हॉटेल लागले. तेव्हा बरोबर सकाळचे 6 वाजले होते. आम्ही तिथे थांबून चहा वगैरे प्यायलो आणि एक तास झोप काढली. तसेच थोडे पुढे गेल्यावर तिथल्याच गावाशेजारी माझं घर असल्याने आम्ही तिथे गेलो. ही गोष्ट आम्ही अजून कोणालाही सांगितली नाही.
कारण जर घरी कळालं असतं तर आमचं नाईट आऊट बंद झालं असतं. शनिवार आम्ही पूर्ण माझ्या गावीच काढला आणि रविवारी पुन्हा परतीचा प्रवास चालू केला. त्यानंतर आम्ही पुन्हा माळशेज घाटातून रात्रीचं बाईकवरून जाणं टाळलं. आता कायमची आमच्या मनात माळशेज घाटाची ही भीती बसली आहे. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.